महाराष्ट्रातल्या पहिल्या बीजेपी मुख्यमंत्र्याचो सोपूतविधी शुक्रारा मुंबई वानखेडे स्टेडियमार जालो। देवेंद्र फडणवीसान मुख्यमंत्री म्हणून सोपूत घेतलो। त्याबरोबर 10 मंत्री आणि 2 राज्यमंत्र्यांनी सोपूत घेतला। या सुवाळ्याक प्रधानमंत्री मोदी, गोयचो मुख्यमंत्री पर्रीकार आणि भाजपाच्या बाकीचे वरिष्ठ फुडारी दिसले। सोपूतविधी सुवाळ्याचेर बहिष्कार घालतले म्हूण शिवसेनेन वारे केल्ले। मात शिवसेनेचो मुखेली उद्धव ठाकरे सुवाळ्याक आयलो। मात सध्या मंत्रिमंडळात शिवसेना ना। मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन। मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन। मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणाच्याही विषयी न्याय्य वागणूक देईन। मिल्खा सिंगान भारतीय एथलेटिक्स गाजयले तशें कोणूच गाजोवंक पावलो ना। हे चित्र बदलून नवो मिल्खा सिंग तयार करपा खातीर गॅस ऑथॉरिटी ऑफ इंडियान एक एथलेटिक्स टॅलंट हंट पुरस्कृत केल्या। देशभरात ही टॅलंट हंट जातली। शुक्रारा सकाळी कांपालार द फास्टेस्ट इंडियन कार्यावळ जाली। 14 वर्सां सकयल्ले 9 चले आनी 9 चलयां तातूंतल्यान वेंचल्यात। फुडल्या प्रशिक्षणा खातीर तांकां बेंगळूरू व्हरतले। As we like to remind you, these are our winners. And the final, a big lead from the first, tough competition between the second and the third. Running through. Unica, make some noise for your partner. Who are our first 3 winners. It's a tough competition. Who's going to be the winner in the boys 100 meters final? Very tough ball there. We have first, second and third. I must congratulate Gail for having come forward to encourage youngsters in athletics. I know after Milkha Singh, we didn't produce anybody. Usha Iyer, she was also good, but otherwise not worth its name. But then with this encouragement, I'm sure India again will march forward. 1.22. 200 meters for boys. Her name's Chelsea with a time of 13.89. इतल्यान हे खबराचित्र हांगाच सोंपता। नमस्कार। तुम्ही पळयतात प्रुडंट। You're watching Prudent.